हॅलो गाईज, आजच्या लेक्चरमध्ये आपण ह्युमन न्यूट्रिशनचा लास्ट पार्ट डिस्कस करणार आहे. का त्यामध्ये सुरुवातीला आपण पाहतो आहे डिफरंट फूड मटेरियल ॲक्च्युली किती अमाऊंटमध्ये एनर्जी रिलीज करतं ते. ठीक आहे, आता त्याच्यामध्ये फॅट आलं, प्रोटीन आणि कार्बोहायड्रेट्स वगैरे आपल्याला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला दोन टाईपचे व्हॅल्यू दिलेले आहे. एक दिले ग्रॉस कॅलोरिक व्हॅल्यू आणि दुसरे दिलेले आहे फिजिओलॉजिकल कॅलोरिक व्हॅल्यू. ठीक आहे, आता याच्यावरती एम सी क्यू विचारण्याची दाट शक्यता आहे. आता ही जी एनर्जी आहे, ह्या एनर्जीलाच आपण काय म्हणतो, कॅलोरिक व्हॅल्यू असं कन्सिडर करणार आहे, किंवा त्याला आपण कॅलरी असं म्हणणार आहे. व्हॉट इज मीन बाय कॅलरी? ही जी एनर्जी असती यालाच आपण काय म्हणतो, कॅलरी असं कन्सिडर करणार आहे. कॅलरी इज नथिंग बट द अमाऊंट ऑफ हीट लिबरेटेड बाय कंप्लीट कंपशन ऑफ 1 ग्रॅम ऑफ फूड. 1 ग्रॅम फूड मटेरियलचं कंप्लीट कंपशन केल्यानंतर जी हीट एनर्जी रिलीज होती त्याला आपण काय कन्सिडर करतो, कॅलरी असं कन्सिडर करणार आहे. ठीक आहे, आता दोन टाईपचे, इथं आपण ग्रॉस कॅलरिक व्हॅल्यू ही किलो कॅलरीच्या फॉर्ममध्ये आपण पाहतो आहे, आणि फिजिओलॉजिकल आपल्याला किलो कॅलरीच्या फॉर्ममध्ये पाहायला भेटते. पा, ठीक आहे, ग्रॉस कॅलरिक व्हॅल्यू ही कशामध्ये डिटरमाइंड केली जाते, ही डिटरमाइंड केली जाते एक इन्स्ट्रुमेंटमध्ये, मग त्याला म्हटलं तर बॉम कॅलोरीमीटर. याच्यावर एम सी क्यू विचारला जाऊ शकतो, क्रॉस कॅलोरिक व्हॅल्यू ही कशामध्ये डिटरमाइंड केली जाते एका इन्स्ट्रुमेंटमध्ये, मग त्याला म्हणतात बॉम कॅलोरीमीटर. ठीक आहे, याच्यामध्ये जी एनर्जी रिलीज होणार आहे ती एनर्जी लॉस्ट होत नाही, ही आपल्याला कंप्लीट एनर्जी भेटणार आहे. ठीक आहे, आणि फिजिओलॉजिकल कॅलरी व्हॅल्यू म्हणजे काय, ॲनिमलच्या बॉडीमध्ये, इनसाइड ॲनिमल बॉडी जी हीट एनर्जी रिलीज होती दॅट इज युअर फिजिओलॉजिकल कॅलरिक व्हॅल्यू. मग त्यामध्ये थोडाफार प्रमाण जो असतो एनर्जीचा हा लॉस्ट होणार, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आता सुरुवातीला आपण पाहूया फॅटची ग्रॉस कॅलरिक व्हॅल्यू आपल्याला कोणती पाहायला भेटणार आहे, 9.45 असते. पण जर ती आपण फिजिओलॉजिकल पाहिली तर ती 9च आहे. प्रोटीनची जर आपण पाहिलं तर 5.65 आहे, आणि फिजिओलॉजिकल जर आपण पाहिलं बॉडीमध्ये तर 4 आहे. कार्बोहायड्रेटचे जर आपण पाहिलं तर 4.1, आणि फिजिओलॉजिकल जर आपण पाहिलं तर ती आपल्याला 4 पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, ॲनिमल बॉडीमध्ये आपल्याला कमी प्रमाणात एनर्जी पाहायला भेटणार, कारण की ती काही लॉस्ट होणार आहे, हे लक्षात ठेवायचं. बॉम्ब कॅलरीमीटरमध्ये जेवढी एनर्जी रिलीज होती तेवढी एनर्जी आपल्याला भेटणार आहे. ठीक आहे, आता आपण नेक्स्ट पार्ट पाहूया, डिफरंट डिफरंट डिसऑर्डर्स कशाचे रिलेटेड आहे, प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशनच्या रिलेटेड आहे. मग आता यालाच आपण शॉर्टकटमध्ये PEM असं म्हणायचं, प्रोटीन एनर्जी मालन्यूट्रिशन. मालन्यूट्रिशनचा अर्थ होतो पा उपासमार. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये ह्या डिसऑर्डर्स का बरं आपल्याला पाहायला भेटतील, का इनॲडिक्युएट, म्हणजे जर आपल्याला प्रॉपरली जर प्रोटीन जर भेटलं नाही, किंवा प्रोटीनसोबत दुसरे जर फूड मटेरियल जर भेटलं नाही, म्हणजे फॅट असेल किंवा कार्बोहायड्रेट वगैरे असेल, तर ह्या डिसऑर्डर्स आपल्याला पाहायला भेटणार. मेनली दिस डिसऑर्डर्स ऑकर इन द चिल्ड्रन. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये पहिली कॅटेगरी येते पहा क्वाशिओर्कर, आणि दुसरं जे आपल्याला त्याला कन्सिडर करतो आपण मॅरॅसमस. याच्यामधला डिफरन्स आपल्याला माहीत पाहिजे, याच्यावरती 100% एम सी क्यू येतच विचारला जातो. आता याच्यामध्ये पहा, क्वाशिओर्कर हे हा डिसऑर्डर कशामुळे होतो, इट इज कॉज ड्यू टू ओनली प्रोटीन डिफिशियन्सी. हे फक्त प्रोटीन डिफिशियन्सीमुळे आपल्याला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, आणि ह्या कोणामध्ये होतो, चाइल्ड बिटवीन 1 to 3 years, 1 ते 3 वर्षामध्ये असलेले जे चिल्ड्रन आहे यांच्यामध्ये आपला क्वाशिओर्कर पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, मग आता मेनली प्रोटीन डिफिशियन्सीमुळे आपल्याला कोणकोणते सिम्टम्स पाहायला भेटतात, अंडरवेट असेल म्हणजे लो वेट आपल्याला पाहायला भेटणार, बॉडी वेट असेल, स्टंटेड ग्रोथ म्हणजे ग्रोथ होणार नाही, लॉस ऑफ एपेटाईट म्हणल्यानंतर काय होणार नाही, भूक लागणार नाही, भूक शमणे. ठीक आहे, पुअर ब्रेन डेव्हलपमेंट, ब्रेनची डेव्हलपमेंट होणार नाही, ॲनिमिया म्हणजे काय, ब्लड रिलेटेड डिसीज आहे म्हणजे आरबीसीचं ब्रेकडाऊन होईल, दॅट इज ॲनिमिया. त्यानंतर प्रोट्रुडिंग बेली, आता हे मेन सिम्टम्स आहे याच्यामध्ये असलेले क्वाशिओर्करमध्ये, दॅट इज प्रोट्रुडिंग बेली, म्हणजे पुढच्या साईडला पोटाचा भाग आलेला असतो पहा, बल्जिंग आय म्हणजे डोळ्याचा पार्ट बाहेरच्या साईडला आलेला असतो, दॅट इज बल्जिंग ऑफ आय. त्यानंतर इडिमा ऑफ लोअर एक, इडिमा ऑफ लोअर एक म्हणजे काय, लोअर एकमध्ये काय होतं, पाणी साचतं, त्याच्यामुळे सूज वगैरे येते लोअर लेग्समध्ये, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला पाहायला भेटणार चेंज इन द स्किन अँड हेअर कलर, स्किनचा कलर आणि हेअरचा कलर काय होतो, चेंज होतो. आता हे जे 3-4 सिम्टम्स आपल्याला पाहायला भेटणार हे मेन सिम्टम आहे, हे सिम्टम आपल्याला मॅरॅसमसमध्ये पाहायला भेटणार नाही. सुरुवातीचे जे आहेत ते सेम असतील, हे लक्षात ठेवायचं, पण खालचे जे दिलेले आहेत पा, प्रोट्रुडिंग बेली, बल्जिंग ऑफ आय, इडिमा, त्याच्यानंतर चेंज इन स्किन अँड हेअर कलर, हे मेन आपल्याला सिम्टम पाहायला भेटणार क्वाशिओर्करचे असतात पा. ठीक आहे,
आता आपण मॅरॅसमसमध्ये पाहूया काय होतं. मॅरॅसमसमध्ये जर आपण पाहिलं तर प्रोटीनच्या डिफिशियन्सी बरोबर लोअर टोटल फूड कॅलरीज, म्हणजे त्याबरोबर कार्बोहायड्रेट पण भेटणार नाही व्यवस्थित प्रॉपरली, त्याच्यानंतर त्याला फॅट पण प्रॉपरली भेटणार नाही. मग आता याच्यामुळे आपल्याला कोणकोणते सिम्प्टम्स पाहायला भेटणार आणि हे कोणामध्ये होतं हे गोष्ट लक्षात ठेवायचं. इट इज नॉट ऑकर इन चिल्ड्रन बिटवीन अबव वन इयर, हे इन्फंटमध्ये आपल्याला पाहायला भेटणार. इन्फंट आपण का बरं कोणाला म्हणणार, का जन्म झाल्यानंतर टिल वन इयर आपण त्याला काय म्हणतो, इन्फंट असं कन्सिडर करणार, किंवा बिलो वन इयर जे चिल्ड्रन असतं त्याला आपण इन्फंट असं म्हणायचं. सिम्प्टम्स कोणते येतं, जर याच्यामध्ये जर फॅट जर निघून गेलं बॉडीच्या किंवा स्किनच्या खाली असलेलं जे फॅट आहे दॅट इज सबक्युटेनियस फॅट, हे डिसअपिअर होतं, त्यामुळं रिब्स कशा असतील प्रॉमिनंट, आपल्याला रिब्स वगैरे दिसतील. स्किन त्यांच्यामध्ये ड्राय होईल, थिन होईल आणि त्याच्यावरती रिंकल्स म्हणजे सुरकुत्या वगैरे पडतात पहा. त्यानंतर याच्यामध्ये डायजेशन होणार नाही, फूड मटेरियलचं ॲब्सॉर्प्शन होणार नाही, त्यामुळं आपला ॲट्रॉपी ऑफ डायजेस्टिव्ह ग्लँड पाहायला भेटणार आहे. ॲट्रॉपी म्हणजे जर फंक्शन जर नसेल त्याला त्या ग्लँडला तर त्या ग्लँड्स काय होतात डिजनरेट व्हायला लागतात, मग त्याला आपण म्हणतो ॲट्रॉपी असं कन्सिडर करणार, डायजेस्टिव्ह ग्लँडमध्ये होणार, ठीक आहे. आणि यांच्यामध्ये आपला इडिमा पाहायला भेटणार नाही, हे गोष्ट लक्षात ठेवायचं. चेंज इन स्किन अँड हेअर कलर आपल्याला याच्यामध्ये पाहायला भेटणार नाही. मेन जर आपण पाहिलं तर ॲट्रॉपी ऑफ डायजेस्टिव्ह ग्लँड, सबक्युटेनियस टिश्यू डिसअपिअर होणार, त्याच्यानंतर प्रोटीडिंग बेली वगैरे याच्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार नाही मॅरॅसमसमध्ये, ठीक आहे. आता हे प्रोटीन एनर्जी माल न्यूट्रिशनचे मेन कॉजेस कोणते असू शकतात पहा. पहिलं जे कॉज दिले पहा दॅट इज पोवर्टी म्हणजे गरिबी. त्यानंतर लार्ज फॅमिली साईज म्हणजे साईज फॅमिलीचे मोठे असणं, का जेणेकरून सगळ्यांना प्रॉपरली फूड मटेरियल भेटणार नाही त्यामध्ये. त्यानंतर इल स्पेसिंग बिटवीन चिल्ड्रन, दोन बेबीमध्ये जो स्पेस आहे आपलं सरकार काय सांगतं 3 वर्षाचा गॅप ठेवा नंतर पुढचं चिल्ड्रनचं प्लॅनिंग करा, पण तो जर स्पेस जर कमी असेल म्हणजे दुसऱ्या वर्षी जर दुसरं बाळ जन्मलं तर त्याला आपण कन्सिडर करतो इल स्पेसिंग, हे लक्षात ठेवायचं, ठीक आहे. नंतर अर्ली टर्मिनेशन ऑफ ब्रेस्ट फीडिंग, म्हणजे आता बेबीला ब्रेस्ट फीडिंग ॲक्च्युली काय असतं प्रॉपर न्यूट्रिशन असतं, पण ते जर आपण सोडून जर दिलं आणि त्याच्याऐवजी जर डायल्युटेड मिल्क वगैरे जर आपण देत राहिलो, डायजेशन आणि कॉन्स्टिपेशन, आता हे नॉर्मली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पण याचे सिम्प्टम्स वगैरे आपल्याला माहीत पाहिजे, कॉजेस वगैरे माहीत पाहिजे, ठीक आहे. आता इनडायजेशन हे कशामुळे होतं, ओव्हर ईटिंग जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळं, एन्झायटी म्हणजे मळमळणे, त्यानंतर स्पायसी फूड खाण्यामुळं, लो एन्झाईम सिक्रेशनमुळे पण होऊ शकतं, डायजेस्टिव्ह एन्झाईम जर प्रॉपरली सिक्रेट होत नसेल तर, इम्प्रॉपर फूड डायजेशन आणि फूड पॉइझनिंग ऑल्सो कॉजेस इनडायजेशन, ठीक आहे. आता जे सिम्प्टम जर आपण पाहिलं तर काय, लॉस ऑफ ॲपेटाईट म्हणजे भूक शमणे, हार्ट बर्न म्हणजे हृदयापाशी दुखल्यासारखं होणे, ॲसिडिटीमुळे आपल्याला पाहायला भेटणार ते होतं, त्याच्यानंतर डिस्पेप्सिया म्हणजे अप्पर ॲबडोमिनल पेन आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला भेटणार, स्टमक पेन आपल्याला पाहायला भेटणार, इवन रिगर्जिटायजेशन आपल्याला पाहायला भेटणार, म्हणजे ओमिटिंग पण आपलं काय कशामध्ये पाहायला भेटणार, इनडायजेशनमध्ये असतं पहा. याच्यामध्ये अजून एक पॉईंट टाकू शकतो आपण, ओमिटिंग, ठीक आहे. दीज आर सिम्प्टम ऑफ इनडायजेशन. आता हे कंट्रोल कशा थ्रू केलं जातं, का ॲवॉइडिंग लार्ज मिल ॲवॉइड करणं, जास्त प्रमाणात फूड खाणं ॲवॉइड करणं, त्यानंतर लेईंग डाऊन आफ्टर मिल, जेवल्यानंतर लगेच झोपणं टाळणं, स्पायसी फूड ॲवॉइड करणं, ऑइली फूड किंवा जंक फूड ॲवॉइड करणं, स्मोकिंग आणि अल्कोहोल ॲवॉइड केल्यानंतर इनडायजेशन टाळलं जाऊ शकतं, ठीक आहे. नेक्स्ट आपल्याला जो पाहायला भेटणार दॅट इज कॉन्स्टिपेशन. आता कॉन्स्टिपेशन इज नथिंग बट डिफिकेशन लेस दॅन वन्स पर वीक. डिफिकेशन म्हणजे अनडायजेस्टेड फूड मटेरियल प्रॉपरली जर बाहेर निघत नसेल लेस दॅन पर वीक त्याला आपण काय कन्सिडर करतो, कॉन्स्टिपेशन असं कन्सिडर करणार, ठीक आहे. ह्या कॉन्स्टिपेशनचे काही सिम्प्टम्स आपल्याला पाहायला भेटतात पहा, कोणते येते, ॲबडोमिनल पेन, त्यानंतर डिस्टॉर्शन म्हणजे मरळ उठणे आपण त्याला कन्सिडर करतो, त्यानंतर परफोरेशन म्हणजे काय, जर ते अनडायजेस्टेड फूड तसंच जर इंटेस्टाईनमध्ये राहिलं तर इट कॉजेस अल्सर, आपल्याला काय पाहायला भेटणार इंटेस्टाईनमध्ये अल्सर आणि तिथं छिद्र तयार होतात इंटेस्टाईनमध्ये, मग त्याला आपण परफोरेशन असं कन्सिडर करतो. त्याचे कॉजेस जर आपण पाहिले तर हे न्यूरोलॉजिकल डिसफंक्शनिंग असू शकतं, म्हणजे स्पायनल कॉर्ड इंजुरीमुळे पण असू शकतं. त्यानंतर मेन कॉजेस जे असतात पहा, लो फायबर डायट असणं म्हणजे भाजीपाला कमी प्रमाणात खाणं, इनॲडिक्युएट फ्लूइड इंटेक पाणी प्रॉपर प्रमाणामध्ये न घेणं, त्यानंतर इनॲक्टिव्हिटी म्हणजे समजा एक्सरसाइज वगैरे याची जर प्रॉपर प्रमाणात जर नसेल इट कॉजेस कॉन्स्टिपेशन, ठीक आहे. मग आता आपण हे ठीक कसं करू शकतो, जर ॲडिक्युएट अमाऊंटमध्ये वॉटर वगैरे किंवा फ्लुइडचं इंटेक करणं, फायबर डायट घेणं, त्याच्यानंतर एक्सरसाइज वगैरे करणं, ह्या सगळ्या गोष्टी करून आपण काय करू शकतो, कॉन्स्टिपेशन अवॉइड करू शकतो. त्यांना माहिती आहे त्याला आपण कॉमनली म्हणतो पहा कावीळ,
मग आता याचे जे सिमटम्स जर आपल्याला पाहिले तर येलोनेस आपल्याला पाहायला भेटणार, कॉन्जेक्टिव ऑफ आय अँड स्किन, म्हणजे येलो कलरचे कॉन्जेक्टिव म्हणजे काय, आयचा जो बाहेरचा पार्ट आहे कवरिंग त्याला कॉन्जेक्टिव असं कन्सिडर करतो. स्किनचा कलर पिवळा पडणे, व्हाईटिश स्टूल म्हणजे जे फिकल मॅटर वगैरे असतं त्याचा कलर व्हाईटिश होणं, पांढरा होणं. त्यानंतर याचं मेन कॉज काय, ॲबनॉर्मल बिलिरुबिन मेटाबॉलिझम अँड एक्सक्रिशन. बिलिरुबिन ॲक्च्युली इट इज अँड बाइल पिगमेंट, आणि हे बाइल पिगमेंट कशाच्या ब्रेकडाऊनपासून फॉर्म होतं तर हिमोग्लोबिनच्या ब्रेकडाऊनपासून फॉर्म होणार. पण त्याचं प्रॉपरली जर एक्सक्रिशन होत नसेल त्याचं ब्लडमध्ये प्रमाण इन्क्रीज होतं, विच कॉजेस ऑल दीज सिमटम्स. ठीक आहे, आता याच्यापैकी जे फॅट सोल्युबल जे बिलिरुबिन असतं पहा, इट अफेक्ट द ब्रेन, त्यामुळे याचं प्रॉपर डायग्नॉसिस होणं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता याचे ट्रीटमेंट जर आपण पाहिलं, देर इज नो स्पेसिफिक ट्रीटमेंट, याला स्पेसिफिक ट्रीटमेंट नाही, पण आपण पेशंटची सपोर्टिव्ह केअर आणि प्रॉपर रेस्ट देऊन त्याला जॉन्डिस ह्या क्युअर करू शकतो. नेक्स्ट आपण पाहतोय दॅट इज ओमेटिंग. ओमेटिंग म्हणजे काय, स्टमक कंटेंट थ्रू द माउथ, म्हणजे स्टमकमध्ये असलेलं कंटेंट सगळं बाहेर येणं तोंडावाटं, बाय द प्रोसेस ऑफ रिव्हर्स पेरिस्टॉल्सिस. हे कशामुळे होतं, रिव्हर्स पेरिस्टॉल्सिस, आणि त्याचा मेन जर आपण कॉज जर पाहिला तर नॉशॉटिक फिलिंग, म्हणजे एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला जर मळमळ होत असेल तर इट कॉजेस ओमेटिंग. आणि हे जे ओमेटिंग हे कुठून कंट्रोल केलं जातं, तर इट कंट्रोल बाय नॉन व्हायटल ओमेटिंग सेंटर ऑफ मेडुला. मेडुलामध्ये ॲक्च्युली हे कंट्रोलिंग सेंटर असतं ओमेटिंगचं. ठीक आहे, याच्यावर एम सी क्यू विचारलं जाण्याची शक्यता आहे. डायरिया आपण पाहतोय, डायरिया सगळ्यांना माहिती आहे, वॉटरी स्टूल असणं किंवा जे फिकल मॅटर हे आपलं वॉटरी पाहायला भेटणार आहे, मोर दॅन 3 times इन अ डे. जर आपल्याला जर जास्त वेळा जायची वेळ जर आली, 3 किंवा 3 जर जास्त, त्यालाच आपण डायरिया असं कन्सिडर करतो. याचे जर आपण इफेक्ट जर पाहिले, आता याचे कॉजेस आपण काय म्हणू शकतो, जर फूड आणि वॉटर याच्या थ्रू काय होतं, इन्फेक्शन होणं आपल्याला पाहायला भेटणार, त्याच्यामुळे डायरिया होणार. ठीक आहे, याचे इफेक्ट काय असतात, मेनली डिहायड्रेशन आपल्याला पाहायला भेटणार, अल्सर किंवा कोलायटिस आपल्याला पाहायला भेटणार आहे, इंटेस्टाईनमध्ये होणं, त्याच्यानंतर इन्फ्लमेशन ऑफ इंटेस्टाईन आपल्याला पाहायला भेटणार, मग त्यालाच आपण काय म्हणतो, इरिटेबल बोल सिंड्रम असं.